हा, नमस्ते मॅडम. हा, नमस्ते. बोला. सातारा टाइम्स मधून बोलतेय, संगीता शेडगे मी. हा, बोला. पहिल्यांदा तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. तुम्हाला पण महिला दिनाच्या खूप शुभेच्छा. हो, आभारी आहे मॅडम. आणि पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचं म्हणजे अभिनंदन की मानसारख्या एवढ्या खडकाळ माळरानात असून सुद्धा तुम्ही सातारचं महिला बालकल्याण सभापतीपद भूषवताय. हा. हे आमच्या महिलांसाठी खूप म्हणजे आदराचं स्थान आहे म्हणायला लागेल. तर मॅडम, हा, तुम्ही पहिल्यांदा म्हणजे सभापती बनून जेव्हा तुमची निवड झाली सातारा जिल्हा हा, परिषदला, हा. तेव्हा सगळ्यांच्या म्हणजे आम्ही महिला म्हणून खूप अपेक्षाने बघत होतो त्या पदाकडे. पण हम्म. सुरुवातीला झाली कामं आणि नंतर ना मॅडम 2 वर्ष जरा लॉकडाऊनचा कालावधी लागला. हो, हो, हो. हां, हां. तर मला असं म्हणायचं की मॅडम, म्हणजे असं कधी झालं का की महिलांच्या कामकाजांमध्ये कधी खंड पडलाय किंवा तुम्हाला लॉकडाऊनमुळे ते नाही करता आली कामं त्यांची, असं कधी अ, झालं? खरं तर सांगू का, हं. लॉकडाऊनच्या काळामध्ये महिलांच्यासाठी विशेष किंवा महिला काय आहेत ते त्यावेळेला पुरुषांना कळालं, कारण घरी पुरुष सगळे थांबले. हो, हो, हो. हा, पहिली गोष्ट म्हणजे हे मला तर वाटतं की सुवर्ण काळ आला म्हणजे त्या पिरियडमध्ये. हो, हो, हो. हा, हं. की प्रत्येक पुरुषाला महिला काय आहे ती त्यावेळेला कळाली. हां, बरोबर. हं? किंवा तिला किती घरातली कामं असतात, उठल्यापासून झोपेपर्यंत ती काय करते, हं, हे हं. जवळून बघितलं प्रत्येक पुरुषांनी. हं. आणि दुसरी अशी गोष्ट की पहिल्या वर्षी थोडं निधीचा अभाव होता म्हणून हे काही काम करता आलं नाही. म्हणजे हं. करता आलं नाही असं म्हणता येणार नाही. आपल्या योजना सगळ्या राबवल्या गेल्या. हां, हां. फक्त म्हणजे आता आर्थिक स्थिती कमी असेल तर समजा जिथं आपण 100 गोष्टी करू शकत होतो तिथं आपल्याला फक्त 70च गोष्टी करता आल्या, कारण 30% आपल्याला कट लागला. वातावरणच तसं होतं ना. हा. दुसरी अशी गोष्ट की पण दुसऱ्या वर्षी मी जो म्हणजे आतापर्यंत सातारा जिल्हा परिषद मध्ये इतिहासात आपल्या सगळ्या ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत, हं, हं, हं. त्यांना पहिल्यांदा पुरस्कार आपण पालकमंत्री श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते देण्यात आला. हो, खूप छान मॅडम. हा, पहिल्यांदा. हा. म्हणजे वैयक्तिकरित्या ही अगोदर आपल्या मानिनीमध्ये वगैरे व्हायचा तो पुरस्कार. हां. हा. आणि अगदी आता तुम्ही पहिलाच प्रश्न खूप छान मला विचारला की तुम्ही म्हणला की महिलांना कोरोनामुळे काय करता आलं किंवा नाही, तर हां. सगळ्यात जास्त काम करता आलं ते महिलांवरती आणि केलं काम ते महिलांनी. आणि जे आपलं महिला बाल कल्याण डिपार्टमेंट आहे ते फ्रंटलाईनला होतं. हां. की ज्या आपल्या अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स असतील, हं, हं. त्या सगळ्यात पुढे होत्या. म्हणजे महिला ह्या कोरोना काळात सगळ्यात पुढे होत्या. हां. म्हणजे खरं ते आदराचं म्हणजे म्हणून तर म्हणते की आमच्या ते खूप खूप आदराचं होतं की आपले म्हणजे योद्धे म्हणतो आपण. हा, खऱ्या अर्थानं त्या कोरोना योद्धा किंवा ते म्हणजे एक आपल्या पूर्वीच्या काही अनादिशक्ती जेव्हा खूप काय म्हणतात हां. दानवांनी हे केल्यानंतर आदिशक्ती जशी जागी होती तसं कोरोना पण एक दानवांनी हां. मग त्याच्यामध्ये स्त्री शक्तीनंच पुढे होऊन आपल्या भारतामध्ये भारतीय संस्कृतीनुसार जे काम केलेलं आहे. केलं मॅडम आणि खूप स्त्री शक्ती, नावं म्हणजे जेव्हा प्रतिनिधित्व स्त्री शक्ती म्हणजेच कोण, तर ह्या आपल्या अंगणवाडी सेविका असतील, केलं. आशा वर्कर्स असतील, पोलीसमध्ये काम करणाऱ्या महिला असतील, तर ह्यांनी अगदी निस्वार्थी भावनेनं काम केलेलं आहे. बरोबर की म्हणजे घराला वाचवण्यासाठी एक महिलाच उपयोगी पडते ना प्रत्येक वेळेस. पडते तसं हे आपल्या समाजाला, देशाला वाचवण्यासाठी सगळ्या महिला उपयोगी पडलेल्या आहेत. असं. म्हणजे कसं अगदी ग्रासरूट वरून आपण बघतोय की महिला म्हणजे कुठलाच आधार नव्हता. जेव्हा म्हणजे सगळ्यांनी या कामं करायला सुरू केली तेव्हा कुठलं पण त्यांना प्रोटेक्शन नव्हतं किंवा कोण घराच्या बाहेर पडत नव्हतं, आहे की नाही? हा, म्हणजे जीवावर उदार होऊन एवढं काम करणं आणि एवढ्या अल्प मानधनामध्ये काम करणं. मोठे मोठे अधिकारी हे लॉकडाऊन पडलेलं 50% उपस्थिती आहे, असं आहे तसं आहे करून बाहेर पडत नव्हती लोक. पण ह्या अगदी शासनानं आपल्याला सांगितलंय ना, तर प्रामाणिकपणे ते काम केलं. म्हणूनच हा कोरोना आपण तिसऱ्या फेजमध्ये आपण म्हणजे आपल्यापर्यंत पोहोचू शकली नाही. पोहोचली पण त्यात एवढं काय आपली मनुष्यहानी किंवा वित्तहानी बाकीच्या सगळ्या गोष्टी काही झाल्या नाहीत. नाही झाली, बरोबर. आणि मॅडम आम्हाला म्हणजे प्रेरणादायी जेव्हा तुम्ही त्या पदस्थ महिला होता म्हणजे त्यामुळे आम्हाला जरा हे होतं की बाबा आता जरी यांनी काही गोष्टी सांगितल्या नाहीये तरी सुद्धा त्या आपल्याला कराव्याच लागतील किंवा केल्या पाहिजे, आहे की नाही? हो, कारण हो. समाजाचं संरक्षण किंवा कोरोनापासूनचं जे आपल्याला प्रोटेक्शन पाहिजे होतं किंवा जे वातावरण निर्मिती पाहिजे होती त्याच्यासाठी आपली प्रत्येक महिला म्हणजे कुठल्याही डिपार्टमेंटला असू देत ती
हा. अगदी हो हो सफाई कामगार जरी महिला असली तरी तिने जिल्ह्यात एक चांगला आदर्श घालून दिला आहे की नाही. हो जिल्हा ना. परिषदेला हो आपलं पारितोषिक सुद्धा मिळालं की स्वच्छता. हो हो आणि सातारा नेहमी भूषणावर ठरलायच आहे की नाही प्रत्येक वेळेस. हो. आणि सांगायचं म्हणजे मी जशी सभापती झाल्यापासून आपला राष्ट्रीय पोषण अभियान जे असतं 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर पर्यंत सलग 2 वर्ष आपल्याला पहिला नंबर आलेला आहे. आणि म्हणजे अगदी ह्या आपल्या डिपार्टमेंटच्या मंत्री आहेत ना, त्यांनी सुद्धा त्यांच्या जिल्ह्यामध्ये नंबर येण्यासाठी खूप प्रयत्न केले. पण आपल्या सातारा जिल्ह्यातलं आपलं नियोजन खूप चांगलं होतं. ऍक्च्युली मी ढवळे मॅडमनी नियोजन व्यवस्थित केलेलं आणि प्रत्येक आपले सीडीपीओ असतील, खालच्या सुपरवायझर असतील, त्यांनी जो डेटा भरणं असतं किंवा जे काय कामकाज असतं, कार्यक्रम घेणं, इव्हेंट घेणं, ते सगळं अगदी खूप चांगलं मनापासून काम केलं. आणि मला खरंच म्हणजे गेले 2 वर्ष मी त्या पदावर आल्यापासून पहिला क्रमांक राष्ट्रीय ह्याच्यात मिळवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. हो. तेच मॅडम तुमच्याशी बोलायचं राहून गेलं होतं ते. आणि लॉकडाऊनमुळे कसं झालं, काही कार्यक्रमांना सुरुवातीला तुम्हाला उपस्थित राहता आलं, नंतर वातावरणच असं झालं की हा. लिमिट लागले सगळे. नाही म्हणजे कार्यक्रमच घेता आले नाहीत. मग तुमचे विचार खूप चांगले आहेत, मतं चांगली आहेत. आम्हाला ती सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा उद्देश आमचा राहून गेला होता, म्हणून आम्ही हे निमित्त शोधलं की महिला दिना दिवशी आपण आता यांचे बाबा विचार अजून काही अपेक्षा आहेत का की बाबा दुसरं म्हणजे आपल्या म्हणजे तलंगाची योजना मी घेतली. ती खूप यशस्वीरित्या महिलांसाठी सहज म्हणजे रोजगार उपलब्ध होण्यासारखी ती योजना आहे. आणि 10 आठवड्याचे पक्षी आपण दिले, कारण आतापर्यंत ती कृषीमध्येच ही व्हायची योजना. पण महिला बालकल्याणला पहिल्यांदा घेतली, ती व्यवस्थित राबवली गेली. शिवाय आपण किशोरवयीन मुलींसाठी ज्युडो कराटे जो आहे, की स्वसंरक्षणाचे धडे, ते आपण एसपी ऑफिस आणि आपलं जिल्हा परिषद, सातारा जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागातर्फे जिल्ह्यामध्ये पूर्ण ती योजना चांगल्या पद्धतीने राबवली. मुलींचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. आणि परवाच 24 तारखेला एसपी ऑफिसचे पोलीस अधीक्षक आणि आपले सीओ साहेब, आपले सर्व जिल्हा परिषदची टीम ह्यांच्या म्हणजे आयोजनाने मोठा कार्यक्रम घेण्यात आला. आणि प्रत्येक तालुक्यात तुम्हाला मॅडम म्हणजे आता तुम्ही महिला बाल कल्याणच्या सभापती आहे, म्हणजे तुमच्या अपेक्षेप्रमाणे सगळी कामं चालली आहेत आहे की नाही जिल्ह्यात. खूप छान रिस्पॉन्स मिळतात तुम्हाला. तर असं अजून काही अपेक्षा आहेत का महिला बाल कल्याणकडून की बाबा मला आता ह्या टप्प्यात किंवा ह्या तालुक्यात हे काम मला मनासारखं नाही झालं किंवा मला एक आतापर्यंत जाणवलेली गोष्ट की महिला म्हणजे आपल्या बघा कुठल्याही क्षेत्रात असू देत, आज 50% महिला नोकरी करतात किंवा कुठलंही डिपार्टमेंट, पण अजून त्यांच्या म्हणजे नैसर्गिक आपले वॉशरूम, टॉयलेट, बाथरूम कुठेही त्यांच्यासाठी आरक्षित नाहीयेत, म्हणजे त्यांच्या हक्काचे नाहीयेत. जी खूप म्हणजे गरजेची गोष्ट आहे, पण त्या गोष्टीवर फोकसली काम होत नाही. गरजेचे आहे. आणि मॅडम मला एक मुद्दा उपस्थित करायचा आहे. आपण हिरकणी कक्ष म्हणत होतो, आता ते सुरुवातीला योजना सुरू झाली तेव्हा अगदी ते ऑफिसमध्ये कुठंतरी कक्ष दिला गेला, थोडासा कोपरा ठेवला गेला आणि नंतर ते कुठं दिसेना झालंय आहे की नाही. तर ज्या योजना तुमच्या हातातून राबल्या जातात समाजापर्यंत, म्हणजे आता त्या ग्रासरूट पर्यंत पोहोचाव्यात, हे एक अधिकाऱ्याचं स्वप्न असतं की आता मी ऑफिसमध्ये ही योजना राबवतीये तर ती शेवटच्या तळागाळापर्यंत किंवा ती महिला त्याचा उपभोग घेतीये का, हे महत्वाचं असतं की नाही आपल्याला. म्हणजे आता कागदोपत्री तुम्ही ते राबवता, ते पास होतं, सगळं होतं, पण ते शेवटपर्यंत आता तुम्ही जसं म्हणताय नाही राबवलं जातं की आमचं त्याच्यावरती आपल्याला मोका तपासणी असते, क्रॉस हे असतं, त्याच्याशिवाय निधी आपला खर्चित होत नाही. आणि प्रत्येक महिलेच्या ऑनलाईन आपल्याला तो ह्याच्यावरती येतो, अकाउंटवरती येतो, त्याच्यामध्ये खूप पारदर्शकता आहे. शेवटी महिलांमध्ये पण अवेअरनेस नाही. आपल्याला एखादी गोष्ट जर पाहिजे असेल तर तिच्यासाठी 4 कागदपत्र लागतात, त्याची जुळवाजुळव केली पाहिजे, वेळ दिला पाहिजे, सरकारी कार्यालयात गेलं पाहिजे, पाठपुरावा पण केला पाहिजे ना. नुसतं म्हणजे मला काहीतरी मी महिला आहे, मी अबला आहे, मला काहीतरी घरपोच सगळं व्हावं, अशी काही महिलांच्या मध्ये भावना आहे. नाही म्हणजे लाभ पण तिथपर्यंत पोहोचायचं त्यांना ते जनजागृती नसते थोडक्यात, आहे की नाही. जनजागृती केली तरी ती आता असं त्यांची अपेक्षा असते की मी पण आपली गोष्ट स्वतःची स्वतःला मिळवता आली पाहिजे, आपले हक्क आपल्याला
निर्माण करता आले पाहिजेत आणि ते व्यवस्थित पद्धतीनं आपल्या पदरात बांधून घेता आले पाहिजेत. हं. म्हणजे महिला म्हणून तुमच्या बोलण्यातून असं येतं एक सक्षम महिला, जागरूक महिला आणि स्वतःसाठी म्हणजे बाबा तुम्हाला लाभ मांडलेले आहेत पण तुमच्या घरापर्यंत न्यायचं काम शेवटी तुमचंच आहे की नाही ते. हो ना. हो. तुमच्या सगळ्यांचं मॅडम एक खास अभिनंदन की अस्मिता योजनेखाली आपण जे सॅनिटरी पॅडचं असतं ते तुम्ही डिस्पोजल मशीन बसवल्यात सगळीकडं. हां, त्याबद्दल हां. तुमचं खास खास अभिनंदन सगळ्यांचं. अ, पण अग हं. अगदी मॅडम बरं तुम्ही खूप चांगला मुद्दा काढला. जेव्हा आमची जिल्हा स्वच्छ अभियान तर्फे बसवण्यात येणार होतं ना ते. हां. हां. तर त्याच्यामध्ये आम्ही नुकतंच निवडणूक झालेली आणि म्हणजे आमची नियुक्ती झालेली हो. सभापती म्हणून आम्ही नवीन बॉडीमध्ये आलेलो आणि तो विषय ऐरणीवरती होता. तेव्हा स्वतः मी बोलले की त्यांचं सगळ्यांचं चाललं की ग्रामपंचायतीमध्ये ते हं. मशीन बसवायचं. मी म्हणलं ग्रामपंचायतीमध्ये कुठली महिला येणार आहे की ते बरोबर आहे. हां. सगळं घेऊन. कारण अगदी परखडपणे आमचे जेव्हा सगळे अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांची मीटिंग होती तेव्हा आम्ही बोलले ती योजना आज मी महिला असते तर मी अंगणवाडीमध्ये पण हे बसवू. जिथं ह्या गोष्टीचा लाभार्थी कधी 5वीच्या पुढं म्हणजे माध्यमिक शाळेमध्ये ही बसवावी मशीन तरच तुमचा त्याचा उपयोग होणार. मुलींसाठी असावं ही गोष्ट. हं. दुसरी मला प्रकर्षण गोष्ट असं जाणवते की जशी आज प्रत्येक माध्यमिक किंवा प्राथमिक शाळेला वॉशरूम असतील, टॉयलेट असतील, ही गरजेची गोष्ट आहे. तशाच पद्धतीनं 5वीच्या पुढच्या शाळांना कंपल्सरी शासनानं केलं पाहिजे की सॅनिटरी पॅडचं एक ATM मशीन आणि डिस्पोजल मशीन. हो. ते की महिलांविषयी एका महिलेलाच जाणीव असू शकते ती. हां, हां. आपण म्हणतो की एखाद्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन जेव्हा महिलाच महिलेला जाणं म्हणजे आपण आता पॅडमॅन सारखे जेव्हा पिक्चर बघतो पॅडमॅन सारखे बघतो अक्षय कुमारचे पिक्चर वगैरे टॉयलेट बघतो तेव्हा एवढ्या मोठ्या सेलिब्रिटींनी सुद्धा हे मुद्दे उचललेले आहेत आणि तुमच्या कारकिर्दीत हे झालं म्हणून तुमचं विशेष अभिनंदन म्हणलं मी. म्हणजे की आता ह्यासारख्या गोष्टी म्हणजे आता आपण महिला म्हणून एवढे छान आणि नाजूक मुद्दे उचलले त्याच्या डेअरिंगनी जे सगळं तुम्हाला एवढं लाभ मिळवून दिलेत गाव पातळीवर त्याचा सगळ्यांनी अवश्य लाभ घेतला पाहिजे. तुमच्या आरोग्यासाठी एक म्हणजे खास संधी म्हणतोय आपण की आता आपण शौचालयाचं जे सांगत होतो की पहिले शौचालय बांधा तर कोणी ते मनावर घेत नव्हतं. आता असं झालंय आता असं वातावरण निर्मिती झाली आहे की शौचालय असल्याशिवाय माणूस घराचं किंवा हे सुरू करू शकत नाही आहे की नाही. म्हणजे सरकारनं बंधन घातले ना शौचालयाचा दाखला असेल तरच तुम्हाला सगळ्या. तर जेव्हा आपण योजना राबवत होतो की नाही शौचालयाची सेवा तेव्हा सुद्धा खूप त्रास झाले माणसांना मानसिक झाले आर्थिक त्रास झाले गाव पातळीवर झाले प्रशासनाला पण झाले. तर आता तुम्ही ही इतकं छान योजना केली आहे तर मला या महिला दिनाच्या माध्यमातून आणि या संभाषणाच्या माध्यमातून सगळ्या मुली किंवा महिला जे ऐकत असतील हे संभाषण त्यांना एक तुमच्या मार्फत हा संदेश पोहोचवायचा आहे की हा इतका छान निर्णय म्हणजे सभापती मॅडम म्हणून तुम्ही घेतलाय किंवा प्रशासनाने तुमच्या मार्फत घेतलाय त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. प्रत्येक कुटुंबाचं आरोग्य हे त्या महिलेवर डिपेंड असते है की नाही. आणि म्हणजे तिचं सगळं कुटुंबाचं म्हणतो आपण म्हणजे ते बलस्थान असते महिला. हो ना. आणि तिचा छान मुद्दा तुम्ही उचलला त्याच्यावर सरकार खर्च करते ती योजना गावापर्यंत आज मशीनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. फक्त तिचं लाभ घेणं बाकी राहील. लाभ घेतला पाहिजे किंवा पालकांनी पण मुलींनी पण न लाजता शाळेमध्ये ती एक खरंच एक रूम गरजेची आहे. म्हणजे मी असा विचार केला की त्या मुलींच्यात किती हे होईल ना मानसिक दडपण येईल किंवा मग त्या मुली एकतर असं करतात की 3 ते 4 दिवस शाळेत अशा कितीतरी आईंनी मला सांगितलेलं की नाही आमची मुलगी जात मग 4 दिवस शाळेत. जे तुम्ही नाजूक ज्या होते म्हणजे आता आपण विषय म्हणतोय की जे कुठं हाताळले गेले नव्हते किंवा ते चर्चेत आले नव्हते आणि म्हणजे कामकाजाचं स्वरूप ते आपलं म्हणतो की नाही की बाबा तुम्ही त्या मशीनला सगळीकडे गाव पातळीवर एका वेळेला सगळीकडे लावल्या किंवा बसवल्या ते खूप छान आहे. म्हणजे आजच्या किशोरींसाठी ते चांगलं आहे. म्हणजे काय सांगावं त्या शौचालयाच्या कामकाजासारखं अजून काही दिवसांनी असं चांगलं स्वरूप पण दिसेल की ती प्रत्येक शाळेत ते वापरलं जाईल किंवा बंधनकारक होईल. म्हणजे कसं आता तुम्ही दाखवलं तर ते परत अंमलात पण येईल है की नाही. आणि कारकिर्दीत ही खूप छान कामं झालं. मला काय म्हणायचं तुम्ही आता जलसंधारणाची पण खूप चांगली कामं केली आहेत.
तुमच्या तिकडे हो म्हणजे हो अजून हो अशा काही तुम्हाला उणिवा जाणवतात का की बाबा मी अजून मला काम करायचंय आणि अजून मला अजून हिथं राहिलंय माझं ह्या कुठल्या तरी टप्प्यात? अगदी मी सांगते जलसंधारणाच्या कामाला सुद्धा ना आमच्याकडे सकाळी लवकर जायचे लोक, कारण परत दुपारी ऊन वगैरे होतं किंवा घरची कामं असतात. मग सगळे जवळजवळ 6 ते 7 वाजता त्या जिथे काम ठरलेलं आहे आजच्या दिवसाचं तिथं जायचे. तुम्ही बघायचे ना मोठ्या संख्येनं महिला. दुःखाची जाणीव किंवा जास्त जवळून म्हणतोय की नाही आपण, ती एक हा महिला सक्षम पेलती ना, आहे की नाही? म्हणजे हो तुमच्या त्या बघण्यात सुद्धा आलं किंवा तुम्ही आता अधिकारी पोस्टवर आहे, तर तुम्हाला महिला म्हणून खूप जाणीव असतात की बाबा मी माझं घर हो कुठल्या अवस्थेत सोडून आलीये आणि मला हो जाऊन आता तेच परत आवरायचंय. म्हणजे ही हो. हा जो आणि स्वभाव पहिला म्हणजे आपल्याला कसं बघा, म्हणजे माझा तरी अनुभव की आपल्या पहिल्यांदा डोक्यात आपण घर सोडतो तेव्हा मुलं, माझं कुटुंब, ते उपाशी राहू नयेत ह्याची पहिली काळजी घेतो आपण. जबाबदारी. हा, जबाबदारी. आणि नंतर मग जेव्हा घरातून बाहेर येतो तरी पण तेव्हा तेच म्हणजे सगळं चाललंय ते पोटासाठीच चाललंय मग ते त्या स्त्रीनं. आणि त्याहीपेक्षा दुसरा एक प्रकर्षाने मला मुद्दा जाणवलेला आजकाल समाजामध्ये. बऱ्याच ठिकाणी आम्हाला जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून काही ठिकाणी सावडण्याच्या कार्यक्रमाला किंवा जगतात म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की अजून पुरुष प्रधान संस्कृती आपल्याकडे आहे, आहे थोडंसं कमीच लेखलं जात आहे. तर हा आपण आता म्हणजे महिला दिनाच्या निमित्ताने आपण सगळ्या तमाम महिलांना आपण सांगतोय की प्रत्येक महिलेनं तिचं स्त्रीत्व म्हणजे सिद्ध करावं. आपण म्हणतोय भरपूर असतात प्रेरणादायी भाषणं असतात, हो. संभाषण आणि काही ठिकाणी असं मला पण जाणवतं की ती एकटी महिला असेल किंवा तिची मुलं असतील तर ती सक्षम असते. पुरुषांपेक्षा कमी तिने कधी स्वतःला समजू नये. हो हो त्या समाजात भरपूर आहे, करण्यासारखं भरपूर समाज माध्यम आहेत अशी, म्हणजे की महिलांना जी आता तुम्हीच आता त्या पदावर आहे तर तुम्हाला माहिती किंवा तुमच्याकडून किती योजना पास होतात. महिलांना करण्यासारखं भरपूर आहे. तिने स्वतःला एकटं समजू नये कधी सुद्धा. कारण हो हो हे मुलं लहान असतील, उद्या मोठी झाल्यानंतर तेच तिचा आधार बनतात. आपली आई, बहीण किंवा पत्नी आपल्या कुटुंबासाठी नेहमी आदर्शच राहिली पाहिजे असं प्रत्येक पुरुषाचं स्वप्न असतं. हो हो. आणि मला दुसरं एक असं सांगायचं की 8 मार्च आपण सगळीकडे जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. आणि मग 8 मार्चच्या अगोदर एक मार्च चालू झाल्यापासून आपण विविध महिलांच्या समस्या किंवा महिलांविषयी बोलत जातो. पण मला तर असं वाटतं की 365 दिवस हे प्रत्येक दिवशी महिला दिन साजरा झाला पाहिजे. म्हणजे महिलेला मग 8 मार्चची फक्त स्पेसिफिक एकच दिवस असा नकोय. पण मॅडम आपण म्हणतोय की महिलांसाठी 365 दिवस आपण म्हणू, पण शेवटी पुरुष प्रधान म्हणतोय आपण की पुरुष प्रधान पण हा आणि बरोबर आहे. आणि तिने सिद्ध करावं. म्हणजे आपण म्हणतोय की एखाद्या महिलेला असं तुच्छ स्थान समाजात किंवा कुटुंबात दिलं जातं. अजून म्हणतो की ते म्हणजे अशिक्षित तरुण असतात किंवा कुटुंबातील व्यक्ती असतात की महिलाला ती किंमतच देत नाही तशी, आहे की नाही? तर आपण समाज प्रबोधनाचे बरेच विषय असे हाताळते. मी तर बऱ्याच लोकांचे म्हणजे असे दिग्दर्शक असतात, निर्माते असतात, त्यांच्या म्हणजे मुलाखतींद्वारे मी सांगायचा प्रयत्न करते की महिलेनं स्वतःला कधीही कमी समजू नये. तिच्याकडे निर्मितीचं बळ आहे. आज ती सगळं निर्माण करू शकणाऱ्या अवतार म्हणतो आपण. म्हणून मातृत्व गोष्ट निसर्गाने आपल्याला महिलेलाच दिलेली आहे. वेळ पडला तर ती दुर्गेचा पण अवतार घेतेय. तिचा सगळ्यांचा हार करायची ताकद तिच्याकडे असते. तर मी तर म्हणते की महिलांनी कधी कमी समजू नये स्वतःला. कुठलाही नैसर्गिक आघात जरी तिच्यावर आला तर तुमच्यासारखे पदस्थ अधिकारी असतात. ते समाजाला एवढ्या चांगल्या चांगल्या योजना पास करायचा प्रयत्न करतात. आणि एक मला म्हणजे अगदी तुम्ही म्हणताय ते खरं आहे. पण ह्या आधुनिक महाराष्ट्रात किंवा आधुनिक भारतात आपल्याला खरंच मी एक पुरोगामी विचार किंवा शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारसरणीवर चालणारा आपला सातारा जिल्हा आणि त्याचे जनक म्हणजे आपले यशवंतरावजी चव्हाण. चव्हाण साहेबांना त्यांच्या पत्नीनं पूर्ण सपोर्ट केला म्हणून ते महाराष्ट्राचे शिल्पकार झाले. आणि त्यांच्या धर्तीवरती आदरणीय शरद पवार साहेब म्हणजे त्यांच्या विचारांचा वारसा घेऊन आज आपल्याला समाजात चालताना दिसतात. आणि त्यांनी अतिशय मोठा निर्णय घेतलेला आहे की महिलांना आरक्षण देऊ. जर समाजाच्या ह्या म्हणजे महिला आहे, आपण घरात कुटुंबात असतो पण निर्णय प्रक्रियेत नसतो. मग आज आपण समाजामध्ये राजकारणात महिला आल्या म्हणजे निर्णय प्रक्रियेत आल्या. बरोबर. आज मी महिला बालकल्याण सभापती
जर त्यांनी जर आरक्षण दिलं नसतं तर मी होऊ शकले असते का? नाही. चला. मी निर्णय घेऊ शकले असते का? तुम्ही माझी मुलाखत घेऊ शकला असता का? बिलकुल नाही. किंवा आपल्यातले किंवा तुमच्यातले सुप्त गुण, माझ्यातले सुप्त गुण हे समाजासमोर कधीच आले नसते. ते आले बरोबर. आणि मग जसं चूल आणि मूल, त्यापेक्षा मग आमच्यासारख्या राजकारणी घरातल्या बायकांचं कबशी उष्टी खरकटी काढणं, कबशातून आणि उष्टी खरकटी काढणं ह्याच्या पलीकडचं आयुष्यच राहिलं नसतं. नाही बरोबर. आता असं वाटतं का की पोटात त्यांची स्वप्न काय पाठीमागे राहिलीत बाबा, मला आता पूर्ण करायची संधी मिळते ती, किंवा अमुक तालुक्यात किंवा त्यांचं असं स्वप्न होतं आणि मला ते राहिलं होतं करायचं. खरं वास्तविक आता तात्यांचं राजकारण म्हणजे जसं माझी जाऊनी जसं शिवाजी महाराजांना घडवलं तसं तात्यांच्या आईनी तात्यांना घडवलं. बरोबर बरोबर. आणि म्हणजे कुटुंब प्रमुख एक कसा असावा, त्याचा आदर्श, किंवा मी स्वतःला खूप भाग्यवान म्हणते की ज्या कुटुंबामध्ये लक्ष्मी आणि सरस्वती दोन्ही एकत्र नांदतात अशा कुटुंबाची सून होण्याची संधी मिळाली. कारण माझ्या तात्याने एकूण 9 भाऊ, 1 बहीण, सगळे उच्च शिक्षित आहेत. तो ज्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये खूप चांगला आहे आणि एक सर्वसामान्य कुटुंबात जन्माला येऊन असामान्य कर्तृत्व निर्माण करणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आमच्या कुटुंबानं नेहमीच राजकारण हे फक्त 20% केलं आणि समाजकारण 80% केलं. बरोबर. म्हणून तर आम्हाला अभिमान वाटतो ना कुटुंब. आणि म्हणजे मला एक मोठी गोष्ट जाणवली की 40 वर्ष राजकारणात आणि समाजकारणात टिकून राहणं म्हणजे ही साध्या सुद्धा व्यक्तीचं काम नाही. त्याच्यात काहीतरी दैवी, सामाजिक सगळ्या गोष्टी बांधलेल्या आहेत. आणि साहजिक इतक्या वर्ष आपण जो काय म्हणाल ते पूर्व दिशा किंवा म्हणेल त्या गोष्टी पुढं आणल्या त्यांनी. आणि तालुक्यात म्हणजे एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्तीला सरपंच ते आमदार करण्यापर्यंतची कुवत त्यांच्यात होती. आणि तेव्हा एवढा प्रचंड जनतेमध्ये त्यांचा वावर किंवा लोकप्रियता किंवा समाज त्याच्याशिवाय म्हणजे ते व्यक्तिमत्वच असामान्य होतं. असामान्य. त्यांचा वारसा चालवून तुम्ही जेव्हा सातारा जिल्हा परिषद मध्ये बसता तेव्हा तुम्हाला असं काही वाटतं का की तात्यांचं एखादं स्वप्न मागे राहिले बाबा, मला आता मी आहे इथं तर मला त्यांच्या दृष्टीने इकडं बघून मला ते पूर्ण करायचंय काम, किंवा आता मला ती उणीव कुठंतरी वाटते अशी की नक्कीच मला म्हणजे अगदी तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद आहे. आणि अजून असं वाटतं की आदरणीय तात्यांची पुण्याई उभी आहे आणि तात्यांच्या विचाराला साजेसं असं मी इथून पुढचा म्हणजे आतापर्यंत तर कारभार केलेलाच आहे. म्हणून तर पक्षाने पहिल्या 2.5 वर्षानंतर म्हणजे दुसऱ्या 2.5 वर्षात मला सभापती म्हणून आपण जे दिली. म्हणतो की नाही, तर जनतेचं एक स्वप्न असतं की थांबा आता ह्या आपण आयुष्य तर परत आणू शकत नाही कुणाचं, पण कारकीर्द परत आणून दिली तुम्हाला समाजाने. तर मग धुरा यशस्वीपणे चालवण्याचा प्रयत्न मी करतेय आणि करेन. आणि इथून पुढेही तात्यांचं जे अर्धवट राहिलेलं स्वप्न ते पूर्ण करणार आहे मी. बरोबर आहे की म्हणजे इथून पुढच्या अगदी प्रत्येक जे बकेट असतं, बकेट बॉक्स असतं त्याच्यामध्ये लिहून ठेवलेलं असतं की प्रत्येकाच्या माइंडसेट मध्ये की करावं. तर खरंच मी म्हणजे आज एक 8 मार्चच्या निमित्तानं 2020 साली मी पण एक संकल्प केलेला आहे की त्यांची ते राहिलेलं स्वप्न पूर्ण करायचं. म्हणजे जिल्हा परिषद मध्ये आता तुमच्या मला वाटतं सासूबाईंपासून आजी सासूबाईंपासून तो वारसा आम्ही वाचतो. प्रत्येक एक व्यक्तीने प्रत्येक कारकिर्दीत जिल्हा परिषदला काहीतरी योगदान दिलेलं आहे की नाही. तुमच्या ठराविक योगदान राहिलेलं आहे त्या जिल्हा परिषदला सातारच्या. एक आदर्श राहिलाय मान तालुक्याचा. मान तालुक्याचं नाव म्हटलं तर पहिल्यांदा तुमच्या घराचं नाव घेतलं जातं. तर तसं तुमच्या पिढीत अजून पुढच्या कुठला म्हणजे असं हिने चालवावा किंवा असं अशी कारकीर्द. नक्कीच म्हणजे मॅडम मी पहिली 10 वर्ष जेव्हा पोळ कुटुंबात आले तेव्हा 2006 साली माझं लग्न झालं आणि आदरणीय मनोजदादा पोळ यांची मी पत्नी झाली. आणि तेव्हा ते त्या गावचे सरपंच होते. आणि मी माझ्या म्हणजे मी लहानाची मोठी झाले तेव्हा माझे वडील
माझ्या माहेरच्या गावचे सरपंच 25 वर्ष बिनविरोध होते. राजकारणात म्हणजे एक आहेत. म्हणजे एक सरपंचाची मुलगी आणि सरपंचाची बायको. थोडंसं आहेत. ह्या गोष्टी म्हणजे ग्राउंडला जाऊन काम करण्याचे म्हणजे लहानपणापासून मी बघितले. त्यानंतर ह्या कुटुंबात आले तरी कधीही कोणी आमच्या घरामध्ये उपाशी कोण गेलं नाही. कधीही कोणी उद्या आदरा तिथे केलं. भले आमच्याकडे फार मोठा बंगला किंवा असा बाकीचा पुढाऱ्यासारखा ऍटिट्यूड नसेल. 2 वाक्य माझी वैयक्तिक बोलायची. असं आपण म्हणतो की मारडीसारखे खडकाळ महाराणात सुद्धा मायेचा झरा असणारी तुमच्या पोळ कुटुंबांसारखी जेव्हा माणसं तिथं असतात तेव्हा गरजच नाही ना कुणाला उपवाशी जायची. आणि दुसरं असं एक सांगायचंय मला की अगदी आता हा झाला तेव्हा परिस्थिती नव्हती म्हणून ते सगळे राहिले. पण दुसऱ्या जनरेशन मध्ये मला आज म्हणजे दुष्काळ अगदी आवर्जून सांगायचंय तुम्ही की दुष्काळ दौऱ्यावरती पवारसाहेब या कुटुंबाचं सगळं कारकीर्द तुमची जाणून घ्यायला मिळाली. आजच्या महिलांनी तुमच्यासारख्या पदस्थ म्हणजे उच्च पदस्थ महिलेचं पण दिनचर्या सामान्य माणसांसारखी असते पण उच्च विचारसरणी आणि काम करायची जिद्द आणि आपल्या इच्छा आकांक्षा समाजापुढे मांडून त्या दिशेने वाटचाल करणं ही खूप महत्वाची असते. त्यामुळे कोणी स्वतःला एकटं समजून किंवा निराधार समजून असं म्हणजे आपण म्हणतो की म्हणजे नाराज निराश न होता आपलं आयुष्य आनंदाने आणि चांगल्या पद्धतीने जगावं. तुमच्या साथ त्यांना मिळेल. तुमच्याशी आम्हाला बोलायला मिळालं. खूप म्हणजे ऐका ना मॅडम ते जेव्हा साहेब आले तेव्हा साहेबांनी सगळं आले बघितलं वगैरे घर अगदी निरकून टारकून जसे तात्या होते तसंच आमचं घर होतं. आणि आल्यानंतर जेवण वगैरे झालं आणि एकच शब्द मला विचारला की इथं कोण राहतं म्हणजे मी राहते म्हणलं. म्हणजे त्यांनाही वाटलं की दुसऱ्या जनरेशन मध्ये कुठंतरी सून हे मूळ घर सोडून कुठं गेलीये का किंवा ऍक्च्युअली मी म्हणजे तशी धाकटी सून आहे. पण शेवटी स्त्रीच्याच हातात असतं ना की बाबा टिकवायचं घरांना आपलं किंवा आपल्या कुटुंबाची मुलगी असते तिथं वडिलांचं नाव आणि येणाऱ्या सुनेनं त्या सासरचं नाव टिकवायचं असतं. आणि हे आमच्या तात्यांनी म्हणजे इतकं जबरदस्ती न करता प्रेमापोटी ह्या सगळ्या गोष्टी इतकी शिकवण मला एक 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 त्यांच्याजवळ मी राहिल्यामुळे मला कळालं की म्हणजे काय असतं काय नाही. नुसतं नजरेवर त्यांनी कधी असं मला सांगितलं नाही किंवा मुलगी आणि सुनेत कधी त्यांनी फरक केला नाही. मग आपण महिला दिनाचं हेच म्हणतोय की कुणाची मुलगी कुणाची पत्नी किंवा कुणाची आई म्हणून आपण जेव्हा समाजात आपल्याला ओळखलं जातं तेव्हा ते पुरुषच असतात ना की ज्यांनी आपलं निर्माण करून ठेवलं.